आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा। नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल। वीराचार्य सौहार्दला 23 लाखांवर नफा, 16वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न। बेडकेहाळे येथील श्री वीराचार्य अल्पसंख्याक सौहार्द विविध उद्देशीय सहकारी संस्थेची 16वी सर्वसाधारण सभा आज रविवार दिनांक 2 रोजी संपन्न झाली। सभेच्या अध्यक्षस्थानी संजय पाटील हे होते। संस्थापक बाळासाहेब पाटील, बाबासाहेब उपाध्ये, ज्येष्ठ नागरिक कलगोंडा भोजे, अप्पासो पाटील, डॉ रावसाहेब कोंडनुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा संपन्न झाली। यावेळी चारित्र्य चक्रवर्ती, शांतीसागर महाराज, बाबासाहेब कुसनुरे, संजय वणकुंद्रे यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले। त्याचबरोबर अहवाल सालातील मयत सभासद मान्यवरांना नमोकार गीताने श्रद्धांजली वाहण्यात आली। सभेचे अध्यक्ष संजय पाटील यांचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला। यावेळी बाळासाहेब पाटील, डॉ रावसाहेब कोंडनुरे, एस सी वनवाडे, संजय अलगुरे, महेंद्र पाटील, अजित पाटील, प्रकाश तारदाळे, सिद्धगोंडा केस्ते, सविता पाटील, उत्तम समगे, रविराज पाटील, संजय मगदूम यांच्यासह कर्मचारी वर्ग सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते। व्यवस्थापक प्रवीण पाटील यांनी अहवाल सालातील ताळेबंद नफा तोटा पत्रकाचे वाचन केले। आभार ए एन पाटील यांनी मानले। महानकारी न्यूजसाठी बेडके हळहून कृष्णा अर्गे। ಹಾಗೂ ಪತ್ರಕರ್ತ ಬಂಧುಗಳು ಮತ್ತು ಹಿತಚಿಂತಕರಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಬಯಸುತ್ತೇನೆ। ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಪರಿಚಯವನ್ನು ಮತ್ತು ನಡೆದು ಬಂದ ದಾರಿ ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಹೇಳಲು ಬಯಸುತ್ತೇನೆ। ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯು ದಿನಾಂಕ 8/10/2002 ರಂದು ಶ್ರೀ ಜೀನ್ಸೇನ್ ಭಟ್ಟಾರಕ ಪಟ್ಟಾಚಾರ್ಯ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಸಹಕಾರ ರತ್ನ ಶ್ರೀ ರಾವಸಾಹೇಬ್ ಪಾಟೀಲ್ ಬೋರ್ಗಾವ್ ಮತ್ತು ಶ್ರೀ ಪಂಕಜ್ ಪಾಟೀಲ್ ಕೊಗನೋಳಿ ಇವರುಗಳ ಉಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಶ್ರೀ ವೀರಾಚಾರ್ಯ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರ ಸಂವಾದ ವಿವಿಧ ಉದ್ದೇಶಗಳು